हाय, माझं नाव सनी चाबुकस्वार। आज आपण बघणार आहोत आणि जो विषय घेणार आहोत तो म्हणजे ऑलिम्पिक स्पर्धा। आज आपण बघतोय की सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे। त्याच्या पाठीमागे रिझन आहे की इंडियाला मिळणारे मेडल्स। तर गोल्ड मेडल पण मिळालं आपल्याला 2 दिवसापूर्वी आणि आपल्याला सिल्वर मेडल मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे मेडल मिळतात आणि खूप आनंद पण होतो। पण तुम्ही जो ऑब्झर्व केला असेल, याच्या अगोदर जर पाहिलं 1900 पासून ऑलिम्पिक स्पर्धा चालू झाल्या, वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये त्या स्पर्धा भरवल्या जातात। त्या स्पर्धा भरवल्यापासून इंडियाला फक्त 1-2 एवढेच मेडल मिळायचे। 1900 नंतर 1-2 मेडल मिळत 2012 ला 6 मेडल मिळाले आणि आता 2021 मध्ये आपण 7वं मेडल कमवलेले। आपली लोकसंख्या पूर्ण जगामध्ये 2 नंबरचे प्लेयर्स पण आपल्याकडे आहेत, पण हे प्लेयर्स असल्यानंतर पण आपल्याला मेडल 1 आणि 2 का येत होते? आता जास्त आले, चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे। त्याच्या पाठीमागे रिझन आहे, लक्षात घ्या की स्पोर्ट बद्दल असणारे जो अवेअरनेस आहे तो आपल्या इंडियामध्ये खूप कमी आहे। कारण आपण जर पाहिलं की शाळेमध्ये, स्कूलमध्ये मिनिमम 1 तासाचा फक्त पीटीचा क्लास दिला जातो, म्हणजे खेळण्यासाठी। आणि तो क्लास दिल्यानंतर पण त्याच्यामध्ये पण कोणीतरी मॅथ्स टीचर किंवा वेगळे टीचर येऊन तो क्लास घेत बसतात। म्हणजे खेळण्याला आपल्या इथं महत्त्वच दिलं जात नाही लहानपणापासून। आपल्या पण घरी ज्यावेळेस लहान मुलं बाहेर खेळायला जातात, क्रिकेट खेळायला जातात, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले जातात, त्यावेळेस घरचे ओढून आणून त्याला अभ्यासाला बसवतात। लक्षात घ्या, अदर कंट्रीजमध्ये काय केलं जातं, अदर कंट्रीजमध्ये जे अशी मुलं आहेत त्यांचं लहानपणीच अशा काही मल्टिपल इंटेलिजंट टेस्ट असतात, त्या टेस्ट करून त्या मुलाने पुढे काय केलं पाहिजे, कशामध्ये करिअर केलं पाहिजे हे अगोदरच ठरवलं जातं। ह्याचा बेनिफिट काय होतं? फॉर एक्झाम्पल, त्याच्यामध्ये जर सिंगिंग चांगलं असेल त्याला सिंगिंग लाईनला टाकलं जातं, तो स्पोर्टमध्ये असेल त्याला स्पोर्टमध्ये टाकलं जातं, एज्युकेशनमध्ये असेल एक्सपर्ट तरच एज्युकेशनमध्ये टाकलं जातं। आपण बऱ्याच वेळा ऐकतो की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात। सेम लहानपणीच बऱ्याच वेळा आपल्याला असे काही साईन मिळतात की तो मुलगा पुढे जाऊन काय होईल आपल्याला अगोदरच समजतं। आणि आपण बोलता बोलता पण म्हणतो, अरे हा क्रिकेटमध्ये करिअर करेल, हा ह्याच्यामध्ये करिअर करेल, पण हे करिअर का घडत नाहीत? का तर ते करिअर कुठेतरी दाबले जातात। रिझन असतं की आपल्या इंडियामध्ये एज्युकेशन सिस्टीम जे आहे किंवा एज्युकेशन घेण्याची जी पद्धत आहे ती कंपल्सरी सगळीकडे एकसारखी आहे। म्हणजे आपल्या इथं सगळ्यांना एका स्कूलमध्ये टाकलं जातं, सेम सब्जेक्ट शिकवले जातात। आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक टीचर सगळे सब्जेक्ट शिकवू शकत नाही, पण आपण अपेक्षा करतो की एका मुलाने सगळे विषय शिकले पाहिजेत। कसं पॉसिबल आहे? मग याच्यामुळे होतं काय, स्पोर्टबद्दल जो आपल्याकडे अवेअरनेस असतो किंवा स्पोर्टबद्दल जे आपल्याकडे जागृती होते तो खूप उशिरा होते, त्यामुळे तयारीला वेळच मिळत नाही। ते जर लहानपणापासूनच जर स्पोर्टबद्दल ते अवेअरनेस असेल, स्पोर्टमध्ये लहानपणापासून जर मुलांना टाकलं किंवा स्पोर्टबद्दल तेवढं महत्त्व आपण दिलं तर आपण किती मेडल जिंकू शकतो तुम्हीच विचार करा। 1 पीटीचा तास देतात, त्याच्यावर आपण एवढे मेडल आणतोय आणि आपण एवढं खुश होतोय, तर विचार करा जर स्पोर्टकडे व्यवस्थित लक्ष दिलं, चांगले चांगले तालुक्यावरती, जिल्ह्यावरती, गावामध्ये जर स्पोर्ट क्लब उभे झाले, आपल्याला स्पोर्ट क्लब चुकून एखादा दिसतो, जर स्पोर्ट क्लब उभे राहिले तर आपण किती मेडल आणू शकतो विचारही करू शकत नाही। का तर तेवढं स्किल आहे, तेवढी ताकद आहे आणि तेवढी टेक्निक्स पण आपल्या इंडियामध्ये आहेत। कारण इतिहास तुम्ही बघितला असेल, आपल्या इथं राजा महाराजांचा इतिहास आहे, त्याच्यामुळं आपण या स्किलमध्ये खूप टॉपला जाऊ शकतो, या स्पोर्टमध्ये खूप टॉपला जाऊ शकतो। फक्त आता कुठेतरी पॅरेंट्सनी पण जागा झालं पाहिजे आणि आपले जे एज्युकेशन सिस्टीम आहे त्याच्यामध्ये पण स्पोर्टला तेवढं महत्त्व दिलं पाहिजे जेवढं इथून मागं दिलं गेलं नाही। आय होप इथून पुढे देतील। 2021 मध्ये काय एवढे मेडल आले तर कुठेतरी स्पोर्टचं महत्त्व लोकांना कळायला लागलं। हां, मग ते पिक्चराच्या माध्यमातून असेल, आता आपण दंगल पिक्चर पाहिला होता, मिल्खा सिंग पिक्चर पाहिला, तिथून कुठेतरी एनर्जी आली, लोकांना वाटले की नाही आपल्या मुलांनी पण असं काहीतरी केलं पाहिजे, पण आता कुठेतरी स्पोर्टमध्ये मुलांना टाकायला सुरुवात केली आहे। खूप चांगली गोष्ट आहे। आय होप माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका। नक्कीच इन फ्युचरमध्ये आपल्या इंडियाला जास्तीत जास्त मेडल येतील, जसे की चायना आहे, रशिया आहे, जपान आहे, 100 मेडल, 50 मेडल ते जिंकतात। एकच प्लेयर 5-5, 10 मेडल जिंकतात। सेम आपल्या इंडियामध्ये पण लवकरच होईल। हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बी परफेक्ट, लेट्स बिगिन।